सूर्याच्या पहिल्या किरणाबरोबर आम्ही एकत्र यायचो. साला हे दोस्तीचं गाणंच निराळ. दोस्तीत ना पैशाची हौस ना रडगाण्याची हौस. दोस्तीत नेमकं काय मिळत होतं कोणास ठाऊक. सूर्याची किरणे जस जशी वर सरकायची तस तशी आमच्या मैत्रीची गाडी ही पुढे सरकायची. एक प्रकारचा निसर्गाचा खेळच असतो ना मैत्रीत. आम्हाला ना फक्त एकमेकांची साथ नेहमी हवी हवीशी वाटायची. रक्ताचं नातं नव्हतं पण त्यापेक्षाही खूप मोठं होतं. दोस्तीत हरामीपणा खूप व्हायचा पण ना मला त्यातही खूप भारी वाटायचं. कधीही असं झालं नाही की आम्ही सगळे एकत्र आलो आणि मन भरून खदखदून हसलो नाही. गाल दुखायचे हसून हसून नेहमी. एकमेकांना शिव्या देणे, एकमेकांची भांडणे लावणे आणि त्यांच्या भांडणातून मजा घेणे हा आमचा तसा आवडता खेळ होता. त्या ओलाव्यात ना एक वेगळीच जादू होती. जगण्याची तहान त्यातून नेहमी भागवली जायची बर का. गरज पडली तर हटक्यावर बोट जाग्यावर पलटी असा फिल्मी डायलॉग मारून समोरच्याला गप्प करणारी. ओल्या जखमेला आपण जसं जपतो ना अगदी तसंच एकमेकांना जपायचं. प्रत्येकाच्या अंगात खूप किडे होते. ते साले इतके वळवळ करायचे ना की बस. जोपर्यंत शिव्या ऐकून मन भरत नव्हतं ना तोपर्यंत आमचा दिवसच सरत नव्हता. त्यांच्या शिव्यातही खूप प्रेम दडलेलं होतं. या त्यांच्या प्रेमातून कधीच बाहेर पडू नये असं वाटायचं. पण आता प्रत्येक जण जीवनाच्या शर्यतीमध्ये गुंतून गेलाय. ते दिवस आठवले की डोळ्यातून पाणी आल्याशिवाय लागत नाही. शेवटी एकच इच्छा आहे आमच्या प्रत्येकाची की पुन्हा एकत्र येऊन ते मैत्रीचे दिवस जगावे. त्या मैत्रीतल्या शिव्यांनी प्रत्येक जण गारडून जात एक दिवस कायमचा निरोप